Hello, in this video we will see words starts with W. W ने सुरू होणारे शब्द. WADE वेड अडचणीतून मार्ग काढणे. WAGONER वॅगनर गाडीवान. WAIST वेस्ट कंबर. WAIT वेट प्रतीक्षा करणे. WAITER वेटर हॉटेलमधील वाढपी. WAIVE वेव आग्रह सोडून देणे. WAKE वेक झोपेतून जागे होणे. WAKEFUL वेकफुल जागृत किंवा सावध. WALK वॉक चालणे. WALKOUT वॉकआउट कामगारांचा संप. WALL वॉल भिंत. WALLET वॉलेट पाकिट. WALNUT walnut अक्रोड. WAMBLE वॅम्बल मळमळ. WAN वॅन निस्तेज. WANDERING वंडरिंग भटकणे किंवा भटकंती. WANT वॉन्ट इच्छित. WANTON वॉन्टन बेफिकीर किंवा बेलगाम. WAR वॉर युद्ध. WARD वार्ड प्रभाग किंवा कक्ष. WARDEN वॉर्डन रक्षक. WARDER वॉर्डर तुरुंगाधिकारी. WARDROBE वॉर्डरोब कपाट. WARDSHIP wardship पालकत्व. WARM वाम उबदार. WARMER वार्मर अधिक उबदार. WARMLY वामली हार्दिक किंवा स्नेहपूर्वक. WARNING वॉर्निंग चेतावणी किंवा इशारा देणे. WARRANT वॉरंट अधिकारपत्र. WARRANTY वॉरंटी हमी. WARRIOR वॉरियर योद्धा.
WARSHIP वॉरशिप युद्धनौका, WART वॉर्ट चामखीळ, WASH वॉश धुणे, WASHERMAN washerman धोबी, WASP वास्प गांधील माशी, WASPISH वॉस्पिश चिडखोर, WASTE वेस्ट कचरा किंवा वाया घालवणे, WATCH वॉच घड्याळ किंवा पाहणे, WATCHMAN वॉचमॅन पहारेकरी, WATER वॉटर पाणी, WATERFALL waterfall धबधबा, WATERLOGGED waterlogged पाणथळ, WATERMELON watermelon टरबूज, WATERPROOF waterproof जलरोधक, WATT वॅट विद्युत शक्तीचे एक परिमाण, WAVE वेव लाट किंवा तरंग, WAVELENGTH wavelength तरंग लांबी, WAVER वेवर मागे पुढे करणे, WAVING वेविंग स्वीकारणे, WAVY वेवी नागमोडी, WAX वॅक्स मेण, WAY वे मार्ग किंवा रस्ता, WAZIR वजीर सेनापती, WEAK वीक कमकुवत, WEAKNESS वीकनेस अशक्तपणा किंवा कमजोरी, WEALTH वेल्थ संपत्ती, WEAPON वेपन शस्त्र, WEAR वियर परिधान करणे, WEATHER वेदर हवामान, WEAVE वीव विणणे, WEB वेब कोळ्याचे जाळे, WEDDING वेडिंग लग्न किंवा विवाह, WEE वी
अगदी लहान. WEEDICIDE विडीसाइड तणनाशक. WEEK वीक आठवडा. WEEKLY वीकली साप्ताहिक. WEEP वीप रडणे. WEIGHT वेट वजन. WEIGHTLESS weightless वजनहीन. WEIGHTLIFTING weightlifting वजने उचलण्याचा व्यायाम प्रकार. WEIRD weird विचित्र किंवा विलक्षण. WELCOME वेलकम स्वागत. WELFARE वेलफेअर कल्याण. WELDING वेल्डिंग जोडणी. WELL वेल चांगले किंवा विहीर. WEN वेन दाट लोकवस्तीचे शहर. WEND वेंड प्रवास करणे. WEST वेस्ट पश्चिम. WET वेट ओला. WHEAT वीट गहू. WHEEL व्हील चाक. WHIRLPOOL whirlpool पाण्यातील भोवरा. WHISK whisk झटकून टाकणे. WHISPERING whispering कुजबुजणे. WHISTLE whistle शिट्टी. WHITE white पांढरा. WHOLE whole संपूर्ण. WHOLESALE wholesale घाऊक. WIDE wide रुंद. WIDOW विडो विधवा. WIG विग केसांचा टोप. WILD वाइल्ड जंगली. WILL विल इच्छा. WIND विंड वारा. WINDOW विंडो खिडकी. WINGS विंग्स पंख. WINK विंक डोळे मिचकावणे. WINTER विंटर हिवाळा. WIPER वायपर
पाणी पुसून काढण्याचे साधन. WISE वाईज ज्ञानी किंवा हुशार. WISH विश इच्छा. WITHDRAW विथड्रॉ परत घेणे. WITNESS विटनेस साक्षीदार. WOLF ओल्फ लांडगा. WOMAN वुमन स्त्री. WONDERFUL वंडरफुल अद्भुत किंवा विस्मयकारक. WOOD वूड लाकूड. WRESTLING रेस्टलिंग कुस्ती. WRIST रिस्ट मनगट. WRITTER रायटर लेखक. थँक यू.